दर घासून दे ना आंबोळसा. नाही रे तर काय नाही घासूस तू. काय काय घेत कापड घेतला. पिशवी पिशवी इकडे आपला ट्रॅक्टर आहे आणि झाकून ठेवला. तर ट्रॅक्टरचं यावर्षी बघा हे जे चाक आहे ना त्याचे हा नट पडलाय. 1 2 3 3 नट पडलेत. तर बहुतेक आपल्याला आता नाही 1-2 दिवसांनी पालीला जावं लागेल. नमस्कार, मी संतोष गिरे. आदिवासी जीवनाच्या नवीन एका ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपला हाचा जो ब्लॉग आहे ना ॲक्च्युली तो लवकर बनायला पाहिजे होता. कारण आज आपण आपल्या ज्या ब्लॉगमध्ये मासे पकडण्यासाठी जी गरी असते ना तर ती साध्या सोप्या पद्धतीने कशी तयार करतात ते बघणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला बांबूची काडी पाहिजे. तर ते आणण्यासाठी आपण रानात चाललो आहे. आणि सोबत आपल्या मोठे तर मोठ्याला मुद्दाम घेऊन चाललो आहे. तर का आता थोड्या वेळानं सांगतो तुम्हाला. 2-3 दिवसात पालीला जायचं आहे. हे ट्रॅक्टरचे जे नट दाखवले ते पडलेत. किती राहिला आहे. हा ही बादली आपले आहे ना. तर हे आपलं विहीर आणि पिण्याचं पाणी आपण येऊन देतो. चला. तर आज ना मस्त वातावरण आहे. थोडासा पाऊस पण पडतोय आणि पावसाने येते ना मळे. तर दिवसातून अशी म्हणजे पाऊस पण येतोय आणि ऊन पण पडतंय मस्तपैकी. असं वातावरण असलं ना की बरं वाटतंय. शेतकऱ्याचं पण काम होतंय. जास्त थंडी पण लागत नाही. आम्ही जेव्हा लावणी केली ना तेव्हा म्हणजे किती पाणी हवा पाऊस मजबूत पाऊस होता. 10-12 दिवस आम्ही नेमकी त्याच दिवशी लावण्यास सुरुवात केली आणि त्याच दिवशी पावसाला सुरुवात झाली. मजबूत पाणी. इकडे कोणी चाललंय. वाट होते ना. या लागल किरव करायला. तर किरवे म्हणजे खेकडे. तर एखाद दिवशी गंजा आनंद राहता ना. मग याचा चिखल केला. तर आपण मग अशी ना इथे ट्रॅक्टर घेऊन आलतो आणि याचा चिखल करून दिला. काय हा कुठे गेला. घरी माशावर जाणार होतो पण मग तुमचा ट्रॅक्टर घेऊन गेलो. ट्रॅक्टर घेऊन आलो आणि त्याचे नटच पडलेत. आता ते हे गवसायला घेतलेत. मोठ्याला मुद्दाम घेऊन आले आपल्या मागे. तिला मडे तिला जर एखादा विषय दिला ना तर जाम बरोबर करते. बरोबर टाइमपास आणलाय ना मडे. मडे यांची भाषा बोलून दाखव ना. आपली कातकऱ्यांची कशी बोलता. हा मोठ्या 1 नंबर ऍक्टर आहे का. भाषा भारी आहे करता. मस्त प्रत्येकाची अशी नक्कल करता येते. हा नक्कल करता येते. नक्कल बघताच्या जाऊन झाले असं. फुल टाइमपास. मोठे फुल टाइमपास. गेल नाही केकडा का. पण त्या शिरण्या रहत्या ना सिहरी
थोड़ा वापस हुई बता दिया ना क्या करेंगे का तो बोलता है पर तो अंदर में बोलता है ये वाटा है ये पूरा ऐसा जाता है अंदर तक ना कोंबरा था मोठे आले ना एक सवय आहे थोडासा भाजी कुठली पण भेटली थोडीशी लगेच गोळा करून घेते आणि मग सगळ्या भाज्या वेगवेगळ्या घरी घेऊन जाते आणि मग त्याची मिक्स रेसिपी बनवते सगळं एकत्र करायचे त्याची वेगळी म्हणजे थोडीशी जर कुठे राहणार जातो ना सवय म्हणजे असे रानात फिरणार माणसाला ना सवयच असते की थोडंसं काय दिसलं ना लगेच उचलून घ्यायचं आणि मग घरी नेऊन ठेवायचे आणि मग जमा झाली की सगळं मिक्स करून रेसिपी बनवायची त्याची भाजी करायची. आणि आता आपण आलोय हे बघा इथे अजून दिसत नाही बांबू तुम्हाला हा मला वाटतं जास्त बोर करतोय मी फुकटची बडबडच आले नसते. डायरेक्ट बांबूचं झाड दाखवतो काड्या तोडतो आणि मग घरी जातो. हे आहे ते बांबूचं झाड आणि खूप उंच आहे. आता काढायच्या कशा ना तो प्रश्न आहे. तर आधी काड्या तोडून घेतो आणि बघून तुम्हाला दाखवतो कशा काड्या मिळाल्या आपल्याला आणि नंतर मग त्याची फिशिंग रॉड बनवायची आहे घरगुती. तर आपल्याला एवढी मेहनत करून पण ना फक्त एकच काडी मिळाली. ही बघा माझं कसं माहिती आहे का ते गाणं ऐकलं असेल तुम्ही अडला नारायण धरी गाढवाचे पाय तसं आहे. जेव्हा आता गरज आहे ना तर आता भेटेल तशी घ्यायला लागेल आपल्याला काडी आणि आता तशीच वापरावी लागेल. पुढच्या वर्षी बघू रानात लवकर जाऊ उन्हाळ्यामध्ये आणि मग त्या आणून व्यवस्थित बांधायच्या साफ करायच्या आणि मग दगडीच्या खाली ठेवायच्या दाबून म्हणजे मग सरळ होतात आणि नंतर मग त्याची आपण फिशिंगची रॉड बनवतो. सो इथंच मिळालं नाही आता दुसऱ्या ठिकाणी जातो आणि मग तिथं बघतो 1-2 मिळते की. मला ॲक्च्युली 4 पाहिजेत. माझे 4 होते ना त्याच्यापैकी 2 तुटल्या 2 आहेत पण त्या जुन्या झाल्यात खराब लगेच तुटतील. हे मोठे आहे तिकडे भाजी शोधते आणि इकडे बघा काय नजारा आहे ना आहा. तर हे मध्यवर्ती धरणाचा एक कोपरा गेलेला आहे आणि इथे खाली ना इथे खालच्या बाजूला इथे एवढे याच्यात तर इथे पण मासे मस्त भेटतात वाळुंजा आणि गुगळ म्हणतात त्याला वाळुंजा गुगळ. तर पण या बांबूच्या झाडावर आलतो पण तो तोडलेला आहे शेतकऱ्यांनी. शेत आहे ना तर बहुतेक अडचण होत असेल म्हणून साईडने तोडून टाकलं आहे आणि आता आपल्याला एकच काडी घेऊन जावं लागेल. बघू 1-2 भेटते की भेटली तर भेटली. सो आपल्याला कमीत कमी 3 तरी काड्या मिळाल्या. रानात जावं लागतं लांब आणायला पण आपल्याला यावर्षी टाईमच मिळाला नाही आणि त्याच्यामुळे मग नाही आणता आल्या. पुढच्या वर्षी नक्कीच रानात जाऊन मस्तपैकी चांगला घेऊन येईल. काड्या कशा पाहिजे माहिती का म्हणजे हे बांबूचे काडी तर अशी हे बघा कोवळी तर बिलकुल नको अशी एकदम जुनी आणि काळी कलरची पाहिजे म्हणजे डार्क ग्रीन कलरची म्हणजे मग ती काडी जुनी असते आणि मग ती सहसा तुटत नाही. मग किती मोठा मासा लागला ना तरी. तर धस आहे दमलोय स्वतः बडबड न करता डायरेक्ट घरी जातोय. संध्याकाळ झालेली आहे पूर्ण ढगाळ आहेत पण पाऊस पडत नाही. अजूनही पावसाची वाट बघतोय आणि संध्याकाळच्या आता चहा आणि बिस्किट. पाऊस पडत असताच जास्त मजा आली असती चहा बरोबर बिस्किट खायला. ओ वांगे मामा कुणी गेला कुणी ग नाही आला अजून. सो आपला जो भाऊ आहे ना अनंत ॲक्च्युली आम्ही 4 जण भाऊ आहेत. तर त्यापैकी एकाची बायको ती इथलीच आहे गावातलीच आणि त्यांचा झाप आहे इथं. हे बघा हा जो झाप दिसतो ना तर त्याच्या सासूरवाडीचा सासू सासऱ्यांचा झाप आहे म्हणजे आपल्या झापापासून थोडंसं अंतरावर आहे. एकटेच आहेत काय कुणी काय
हा काय वर आहे का झाली हा मग काय काय बरं आहे गुरात का बैलात गुरा का बैला हा हा आता काय काय काम करतात काय नाही आता सध्या आवनी खपली आणि मग आज सध्या घरीच निदाय घेतलाय आणि लक्षात आलंय तर सांगतो आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत ना तर त्यांच्यापैकी ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त जणांना सबस्क्राईब तर केलं आहे पण सोबतची जी घंटी आहे ना ती दाबलेली नाही आहे आणि सोबतचं ऑलचं बटन येतं ना ते पण दाबलं नाही त्याच्यामुळे खूप जणांना कळत नाही की आपला व्हिडिओ अपलोड झाला की नाही कारण तर आपल्या तसा मध्ये रिस्पॉन्स पण नाही आहे सो ज्याने कोणी सबस्क्राईबचं बटन दाबून नंतर मग घंटी जर दाबली नसेल ना तर ती घंटी प्लीज दाबा आणि ऑलचं पण बटन दाबा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच कळेल कारण खूप जणांना माहीत नाही होत की आपला व्हिडिओ अपलोड झाला की नाही आणि त्याच्यामुळे मग आपल्या चॅनलचं ना यूट्यूब करून जरासं टेक्निकल इश्यू चालू आहे त्याच्यामुळे मग तुम्हाला व्हिडिओ सहजा बघायला मिळत नाही सो जर जो कोणी व्हिडिओ बघतोय त्याने ही गोष्ट लक्षात घ्या आणि आता आपण आले वळापाशी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मुसळधार पाऊस आला आहे आणि एक वेळेस रात्र पुलावरून पाणी येऊन पण गेलं पण आपलं रात्र होती त्याच्यामुळे आपल्याला दाखवता नाही आला इथे पूल आहे बघा आणि या इथे बाजूला ना हे बघा तर एवढा रस्ता खचलाय खाली गेलाय जर आपल्या मोखाडा तालुक्यातील कोणी जर ग्रामपंचायती संबंधी या कामासंबंधी जर कोणी व्हिडिओ बघत असेल ना तर प्लीज बघा आपला रस्ता कधी पण जाण्याची शक्यता आहे कळीचवाडीचा इकडचा पूल होता ना तो ऑलरेडी गेलाय आणि इथं थोडासा राहिलाय आणि हे बघा पाणी कमी आहे परंतु खाली जास्त पाणी असेल त्याच्यामुळे मग आपण पुलावरून आलो आपल्यामध्ये ओळ पार करता येणार नाही पाणी असलं का मग ओळ पार करता येत नाही शाळा सुटली का हा गुरा काय मारता उरकली का हा हा काय येईल नाही आला पौर्णिमा आलं किती शाळेत आहे तू दुसरीला काय फोटो सेशन चाललंय काय तुमचा अरे उलटा रे आता सूर्य हे बाजूला गेला पाठीमागून मला पाठव इंस्टाग्रामला टॅग कर बघू हा हाय भाई काय पाहिजे तुला हा तर तुम्ही या टायमाला ठेवलंय केकडा साका तो मित्रांनो असा होता हा संपूर्ण व्हिडिओ ज्याच्यामध्ये आपण माझ्या आईची मोठी आईची मिमिक्री बघितली वेगवेगळे आवाज काढते तर मला खूप दिवसापासून इच्छा होती की तिचा व्हिडिओ काढायचा असे वेगवेगळे आवाज काढताना सो तुम्हाला आवाज काढताना कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि त्यानंतर मग थोडीफार म्हणजे आपले मासे पकडण्याचा पण जी काडी असते ती बनवणार होतो पण जराशी गडबडच झाली ॲक्च्युली सुकल्यानं जास्त कोवळ्या काड्या होत्या त्याच्यामुळे सुकल्या गेल्या आणि त्याच्यामुळे मग आपल्याला व्यवस्थित त्या बनवता नाही आल्या सो नेक्स्ट पुढचे वर्षी कधीतरी आणि त्याच्यामुळे मग मध्ये आपला 4-5 दिवस गॅप पण पडला आणि तो अर्धाच ब्लॉग आपण अपलोड करू शकत नव्हतो सर त्याच्यामुळे मग 2-4-5 दिवसाचा गॅप देऊन मग आपण ब्लॉग अपलोड केला आणि पुन्हा एकदा जाता आता ज्याने पण सबस्क्राईब केलंय आणि ते घंटी आणि ऑलचं नाव दाबले असेल त्यांनी करून घ्या कारण तुम्हाला कळणारच नाही की मग व्हिडिओकडे अपलोड केला आहे अजून काय नाही तर आता मिळूया एखाद्या रानभाईच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद बाय कर बाय